हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। हा सुंदर असा वूलनचा गणपती कसा विणायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। याचा उपयोग तुम्ही तोरणसाठी किंवा ॲज अ ऑल हँगर म्हणूनही करू शकतात। हे भिंतीवर लावल्यानंतर हे खूप छान दिसेल। फक्त ते आकाराने थोडं मोठंसं बनवायचं, जसं आपण मायक्रॉनचं गणपती विणतो ना त्याच पद्धतीने हे त्या आकाराचं मोठं बनवायचं, म्हणजे हेही सुंदर दिसतं। भिंतीवरही हे छान दिसेल आणि तोरणपट्टीवरती हे ॲज अ तोरण म्हणून तुम्ही हे यूज करू शकतात। तोरण बनवताना हे छोटे छोटे विणायचे, म्हणजे हे सुंदर दिसतात। इथे मी एक मीडियम आकारचा गणपती विणलेला आहे। तो कसा विणलेला आहे ते आपण पाहणार आहोत। सर्वप्रथम मी इथे एक मॅजिक रिंग बनवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 15 खांब विणून घेतलेले आहेत। हे डबल खांब आहेत। सर्व गणपती मी डबल खांबामध्येच विणलेला आहे। जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही प्रेस करा। असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत। सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा। इथे मी 15 खांब झाल्यानंतर स्लिप स्टिचने अटॅच केलेलं आहे। आता आपण दुसरा राऊंड विणत आहोत। इथे आपण एका खांबामधून 2 खांब, म्हणजेच एका खांबावरती 2 खांब या पद्धतीने हा राऊंड पूर्ण करून घेणार आहोत। दिसायला हे गणपती खूप छान दिसतात। सो आवडले तर नक्की ट्राय करा। दुसरा राऊंड झाल्यानंतर तोही स्लिप स्टिचने अटॅच करायचा आणि तिसरा राऊंड करायला घ्यायचा। तिसऱ्या राऊंडला मी एका खांबावरती 2 खांब या पद्धतीनेच विणलेला आहे। इथे मी खांब वाढवलेले नाहीत किंवा कमीही केलेले नाहीत। एका खांबावरती 1 खांब या पद्धतीने विणून घ्यायचं आणि सर्कल स्लिप स्टिचने अटॅच करून घ्यायचं। गणपती विणताना कधीही तो ऑरेंज कलरमध्ये विणायचा, जेणेकरून तो खूप छान दिसतो। अशा पद्धतीचा गणपती विणताना ऑरेंज कलरमध्येच विणा, तो छान दिसेल। हे आपलं एक सर्कल तयार झालेलं आहे। आता याच्यावरती आपल्याला गणपती विणून घ्यायचा आहे। धागा कट करून घ्यायचा आणि नंतर आपण सर्वप्रथम इथे कान विणणार आहोत। कानाचं माप मी कसं घेतलेलं आहे ते पहा। मधला जो सर्कल आहे त्याच्यावरती अशी सुई ठेवून बघायची आणि उजवा कान विणताना खालच्या साईडनी विणायला सुरुवात करायची, हे लक्षात ठेवा। आणि डावा कान विणताना तो वरच्या साईडनी विणायला सुरुवात करायची। इथे मी 7 खांब विणून घेतलेले आहेत कानासाठी। हा मीडियम आकाराचा गणपती आहे। सो 7 खांब म्हणजे पुरेपूर होतात आणि त्यानंतर आपण एक खांब बाजूने वाढवणार आहोत दुसऱ्या राऊंडला। दुसऱ्या राऊंडचा पहिला खांब येतो तिथे एक एक्स्ट्रा खांब घ्यायचा आणि शेवटचा जो खांब आहे तिथेही एक एक्स्ट्रा खांब घ्यायचा आणि धागा कट करून घ्यायचा। दुसराही कान याच पद्धतीने विणून घ्यायचा। फक्त दुसऱ्या
कानाची म्हणजेच डावीकडल्या या कानाची सुरुवात करायची ती वरच्या बाजूने। हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घेऊ शकतात। दुसरा कान आहे डावीकडला, तो मी वरच्या साईडने विणणार आहे। असंच विणा तुम्ही हे। इथेही 7 खांब विणून घ्यायचे आणि दुसऱ्या राऊंडला सुरुवातीचा एक खांब आहे हा, इथे आणखी एक एक्स्ट्रा खांब वाढवायचा आणि शेवटचा जो आहे खांब तिथेही एक एक्स्ट्रा खांब विणून घ्यायचा आणि धागा कट करून घ्यायचा। झाले ना सोपे असे गणपतीचे कान विणून तयार झाले। आता आपण त्याचा मुकुट विणायला घेऊयात। कानाचे जे शेवटचे खांब आहेत तिथूनच मुकुट विणायला सुरुवात करायची आहे आपल्याला। खांब कमी कमी करत न्यायचं म्हणजे आकार बरोबर येतो। जिथे कानाचा शेवटचा खांब आहे तिथेच मी अटॅच केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला जिथे कानाचा खांब आहे तिथपर्यंत मी विणलेला आहे। इथे हे इथपर्यंत विणलेलं आहे। आता इथून पुढे आपण धागे कमी कमी करत विणत नेणार आहोत। दुसऱ्या राऊंडला एक खांब स्किप केलेला आहे, फक्त एकच खांब मी स्किप केलेला आहे दुसऱ्या राऊंडला। तिसऱ्या राऊंडलाही एक खांब स्किप करायचा। जिथे आपण डायरेक्शन चेंज करतो तिथे एक खांब स्किप करायचा। आता इथे डायरेक्शन चेंज केलेली आहे, इथे एक खांब स्किप केलेला आहे। इथेही एक खांब स्किप करून एकाच ठिकाणी 2 खांब आणि पुन्हा एक खांब विणलेला आहे आणि धागा कट करून घेतलेला आहे। आपला गणपतीचा मुकुट रेडी झालेला आहे। अगदी आपण मायक्रॉनचा जो गणपती विणतो त्या पद्धतीने ही डिझाईन दिसते। खूप सोपी आहे विणायला, सो एकदा नक्की ट्राय करा। हे भिंतीवर खूप छान दिसेल, डेकोरेशन ही छान होईल याने। आता आपण सोंड कशी विणायची आहे तर ती जे आपण सुरुवातीला 15 खांब विणले होते त्याच्यावरती आपण असे धागा अटॅच करणार आहोत आणि 2 चेन बनवून, हे पहा 2 किंवा 3 चेन बनवायचे आणि स्लिप स्टिचने अटॅच करायचं। या पद्धतीने चेनचं एक सर्कल बनवून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपण खांब विणणार आहोत। नंतर हेही खांब एक खांब स्किप करत विणत जायचं म्हणजे सोंड छान दिसते आणि त्याची लांबीही छान येते। हे पहा 2-2 किंवा 3-3 चेन विणायचे आणि स्लिप स्टिचने अटॅच करायचे। या सर्कलवर कमीही नाही आणि जास्त नाही, मी 15 किंवा 16 खांब विणून घ्यायचे। आणि स्लिप स्टिचने अटॅच करायचं।
तुम्ही जर छोटा गणपती विणत असाल तर तुम्ही ॲडजस्टनुसार खांब विणून घ्या. इथे माझा पहिला राऊंड विणून तयार आहे, तर मी इथे एक खांब स्किप केलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा हा राऊंड आहे तो जसाच्या तसा विणलेला आहे. फक्त एकच खांब स्किप करत जायचं. सुरुवातीला जिथे राऊंड आपण सुरू करतो विणायला तिथे पहिला खांब आहे तो विणायचा नाही, डायरेक्ट दुसऱ्या खांबामध्ये विणायचं. हा दुसरा राऊंड स्लिप स्टिचने अटॅच. इथे पहा मी पहिला राऊंड तिसरा राऊंड विणताना पहिला खांब विणलेला नाही तर डायरेक्ट दुसऱ्या खांबावरतीच विणलेला आहे. याच पद्धतीने सर्व विणून घ्यायचं म्हणजे सोंड खूप छान विणली जाते. एक एक खांब स्किप करत तुम्ही विणत या किंवा तुम्ही दोन दोन खांब एक स्किप करत विणत आले तरीही चालेल. याच पद्धतीने पूर्ण सोंड विणून घ्यायची आहे. तुम्हाला जर सोंड थोडी छोटीशी हवी असेल तर तुम्ही दोन दोन खांब स्किप केले तरीही चालतील आणि जर तुम्हाला सोंड जरा लांब हवी असेल तर तुम्ही एक खांब फक्त स्किप करा. आणि याच्यामध्ये कॉटन भरलं तरीही चालेल. मी इथे कॉटन भरलेलं नाही, ते भरायचं असेल तर तुम्ही भरू शकतात. या पद्धतीने सर्व सोंड कंप्लीट करायची आणि त्यानंतर आपण गंध आणि डोळे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. जर तुम्हाला डोळे ते मिळतात नाही ते लावलेत तुम्ही तरी तेही चालतील, तेही या गणपतीसाठी छान दिसतील. जर तुम्हाला ते लावायचे असेल तर तुम्ही गणपती थोडा मोठा बनवा म्हणजे ते डोळे छान दिसतील. छोट्या गणपतीला डोळे मोठे वाटतील. त्यासाठी काळ्या लोकरनी ते डोळे बनवायचे. जर गणपती छोटा विणला तर, जर मोठा विणला तर आयते डोळे आणून लावले तरीही चालतील. जे आपण गणपती विणताना लावतो ते डोळे. आणि तसाच गंधही लावला तरीही चालेल. इथे आपण सोंड कंप्लीट करत आलेलो आहोत. याच पद्धतीने पूर्ण करून घ्या. धागा कट करून घ्यायचा आणि आता आपण डोळे लावून घेऊयात. बरोबर डोळ्याचं माप घ्यायचं आणि त्या ठिकाणी काळ्या कलरच्या लोकरनी डबल लोकर घ्यायची आणि एक गाठ बांधायची आणि धागा कट करून घ्यायचा. बरोबर डोळ्याचा आकार येतो. अशी डबल लोकर घ्यायची आणि गाठ मारून घ्यायची आणि धागा कट करून घ्यायचा.
गणपतीचा डोळा तयार होतो। याच पद्धतीने दोन्हीही डोळे बनवून घ्यायचे आणि नंतर सोंडेच्या वरती आपण डिझाईन बनवणार आहोत ती अशी बनवायची की फक्त चेन बनवायची आणि स्लिप स्टिचने अटॅच करत जायचं। गणपतीचा गंध विणताना अशा पद्धतीने धागा अटॅच करायचा आणि 3 चेन बनवायचे व खालच्या साईडला जाऊन असं अटॅच करायचं आणि तिथेच 2 चेन बनवायचे व समोरील बाजूला अटॅच करायचं व तिथूनच पुढे 3 चेन बनवायचे आणि वरच्या साईडला येऊन अटॅच करायचं। गणपतीचा गंध तयार होईल। या पद्धतीने एक गाठ देऊन घ्यायची सोंडेच्या वरती आणि त्यानंतर 3-3 किंवा 4-4 चेन बनवायचे आणि ते स्लिप स्टिचने अटॅच करायचं आणि हीच प्रोसेस तुम्ही गणपतीची जी सोंड आहे तिच्या शेवटीपर्यंत करायची। हा डेकोरेशनचा पार्ट आहे, तुम्ही केला तरी चालेल किंवा नाही केला तरी चालेल, याने गणपती अट्रॅक्टिव्ह दिसतो। सो मी हे असं विणून घेतलेलं आहे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे विणू शकतात किंवा नाही आवडत असेल तर तुम्ही हे स्किप करू शकतात। अशा पद्धतीने आपला हा सुंदर असा गणपती तयार झालेला आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत, सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। यापासून तोरण कसं विणायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरत जाऊ नका। हा सुंदर असा गणपती तयार झालेला आहे। याच्या कानामध्ये तुम्ही कानातलेही रेडीमेड आणून घालू शकतात। इथे मी गणपतीचे दात विणायला सुरुवात केलेली आहे। असेच 3-3 चेन बनवायचे आणि ते गणपतीच्या सोंडेच्या खालच्या बाजूने अटॅच करत वर यायचं। हे आपले गणपतीचे दात तयार होतील। आपला गणपती विणून इथे कंप्लीट झालेला आहे। खूप सुंदर दिसतो हा गणपती, सो एकदा नक्की ट्राय करून पहा। भेटूयात पुढील अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत धन्यवाद। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्स। बाय बाय, टेक केअर।